Hello students, welcome to my channel. In today's video we are going to see the English workshop of the poem 3.1 ईप. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ईप या कवितेतील इंग्लिश वर्कशॉप बघणार आहोत. इंग्लिश वर्कशॉप सुरू करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राइब केलेलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राइब करून घ्या. तर चला सुरू करूया. First activity, read the following bits of advice and state whether you agree or disagree with them. काही इथं ॲडवाईस दिलेले आहे. त्या ॲडवाईस सोबत तुम्ही सहमत असाल तर ॲग्रीच्या कॉलममध्ये राईट करायचे आणि डिसॲग्री असाल तर डिसॲग्रीच्या कॉलममध्ये राईट करायचं आहे. पहा, गेट अँग्री व्हेन अदर्स कमिट मिस्टेक, किंवा चूक बाकीचे गलती करतात त्यावेळेला मला राग येतो. तर ॲग्री असेल तर ॲग्रीच्या याच्यावर करा, डिसॲग्री असेल तर डिसॲग्रीच्या याच्यावर करायचं आहे. जसं मी इथं डिसॲग्रीच्या याच्यावर मार्क केलेलं आहे. त्यानंतर कीप फ्रेंडशिप विथ ऑल क्लासेस ऑफ पीपल, सगळ्या वर्गातील लोकांसोबत मित्रत्व ठेवायला पाहिजे. तर ॲग्रीच असायला पाहिजे यासोबत आपण ॲग्री. रन अवे फ्रॉम ट्रबल्स पासून पळून जायला पाहिजे का? नाही, डिसॲग्री. हेट द रिच पीपल अँड हेल्प द पुअर, श्रीमंत लोकांचा तिरस्कार करा आणि गरिबांना मदत करा असं सांगितलं आहे का कवितेमध्ये? नाही, म्हणजे डिसॲग्री. गेट अँग्री व्हेन अदर्स ब्लेम ऑन अस, रागावायचं आहे जेव्हा बाकीचे लोक आपल्यावर ब्लेम करतात, आरोप करतात, याला सुद्धा काय करायचं आहे? डिसॲग्री करायचं आहे. रिकन्स्ट्रक्ट समथिंग वी हॅव बिल्ट विथ केअर even if it has been broken by others, agree. त्यानंतर pick out and enlist the positive and negative quality from the poem in the respective columns. तर पहा, इथं आपल्याला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह क्वालिटीज कवितेमधील आपल्याला त्या कॉलममध्ये लिहायचे आहेत. एका बाजूला पॉझिटिव्ह क्वालिटीज दिलेल्या आहे, दुसऱ्या बाजूला निगेटिव्ह क्वालिटीज. तर पहिलं पॉझिटिव्ह क्वालिटीमध्ये कीप युअर हेड, निगेटिव्ह क्वालिटीमध्ये लूज युअर हेड. देन ट्रस्ट युअर सेल्फ पॉझिटिव्ह क्वालिटीमध्ये, आणि डाऊट अदर्स निगेटिव्ह क्वालिटीमध्ये काय लिहायचं आहे? डाऊट्स अदर्स. त्यानंतर बी ट्रूथफुल, डील इन लाईज, बी ट्रूथफुल पॉझिटिव्ह, डील इन लाईज निगेटिव्ह. बी स्मार्ट पॉझिटिव्ह क्वालिटीमध्ये आणि गिव्ह वे टू हेटिंग निगेटिव्ह क्वालिटीमध्ये. देन व्हाय डू द लाईन्स इन द पोएम बिगिन विथ इफ यू कॅन, व्हॉट इफेक्ट डज धिस हॅव, कवितेतील ओळीची सुरुवात इफ यू कॅनने का झाली आहे, याचा कोणता प्रभाव पडतो? ॲन्सर पहा. द लाईन्स इन द पोएम बिगिन विथ इफ यू कॅन बिकॉज द पोएट incessantly want to emphasize the importance of his good advice and attract his son's attention to every piece of advice given by him. The repetition of the lines has musical effects. Then look at the use of opposite reaction in the poem. For example, if you can keep your head when all about you are losing theirs. तर आपल्याला पहा काय करायचं? लुक ॲट द यूज ऑफ अपोजिट रिॲक्शन. तर अपोजिट रिॲक्शन दिलेलं आहे, एक उदाहरण दिलेलं आहे. फाइंड 4 अदर सच अपोजिट रिॲक्शन फ्रॉम द पोएम, नोट देम डाऊन इन युअर नोटबुक. तर अपोजिट रिॲक्शनवाले जे वाक्य आहेत ते आपल्याला लिहायचे आहेत, ओळी, वाक्य म्हणण्यापेक्षा ओळी. तर पहिलं आहे or being lied about, don't deal in lies. Second, or being hated, don't give way to hating. Third, you can think and not make thoughts your aim. And fourth one is, you can trust yourself when all men doubt you. Then fifth one, say what are the two imposter. काय म्हटलं आहे त्याच्याबद्दल ते लिहायचं आपल्याला. त्याला काय म्हटलेलं आहे कवितेमध्ये? टू इम्पोस्टर, दोन भोंदू. कोणाला म्हटलेलं आहे? ट्रिम्प अँड डिझास्टर. देन
कॅन द अनफॉरगिव्हिंग मिनिट्स बी मेड अप ऑफ. कोणाला म्हटलेलं आहे 60 सेकंड वर्थ ऑफ डिस्टन्स रन. देन बी से हू. आता काय म्हटलेलं आहे ते से हू कोणाला, हे कशाला म्हटलं पहिलं ह्याला, आता कोणाला. शुड यू ट्रस्ट वेन डाउटेड. आपण ट्रस्ट करायला पाहिजे काय, तर हे कोणाला म्हटलेलं आहे वन सेल्फ. कोणाला म्हटलेलं आहे वन सेल्फ. देन कॅन यू टॉक विथ अँड वॉक विथ. कोणासोबत आपण चालायला पाहिजे बोलायला पाहिजे क्राऊड अँड किंग्स. त्यानंतर से व्हेन केव्हा. कॅन द अर्थ बिकम युअर्स. केव्हा केव्हा होऊ शकते वेन वी कॅन मेक गुड यूज ऑफ एव्हरी सिंगल मिनिट्स. शुड यू स्टार्ट रिबिल्डिंग विथ ओल्ड टूल्स. केव्हा करायला पाहिजे वेन वी वॉच थिंग्स क्रिएटेड बाय अस बिंग ब्रोकन अप. त्यानंतर व्हाय का बरं. डू नेव्ज ट्विस्ट द ट्रूथ. का बरं टू मेक ट्रॅप फॉल फूल्स. शुड यू कन्सिडर ऑल मेन इक्वली इम्पॉर्टंट. का बरं बिकॉज नायदर फो नॉर फ्रेंड कॅन हर्ट अस. देन नेक्स्ट ॲक्टिव्हिटी. व्हॉट शुड बी आवर ॲटिट्यूड टुवर्ड्स द पीपल ऑफ डिफरंट स्ट्राटा अँड क्लासेस. समाजातील वेगवेगळ्या स्तरातील व वर्गातील लोकांबाबत आपली मनोवृत्ती किंवा जी वागण्याची रीत कशी असली पाहिजे. आन्सर. Our attitude towards the people of different strata and classes should be positive and fair. कसे असायला पाहिजे पॉझिटिव्ह. We should treat all of them equally. कसं वागवायला पाहिजे आपण समानतेने. We should not discriminate them on the ground of race, gender or religion. जाती धर्माच्या आणि जेंडर म्हणजे लिंगाच्या भेदावर आपण त्याच्यामध्ये फरक करायला नको. We may keep company with the rich but at the same time you connect with the common man and the poor. आपण श्रीमंतासोबत तर संबंध ठेवायलाच पाहिजे, सोबतच गरिबांसोबत संबंध ठेवायला पाहिजे. व्हॉट एव्हर देअर प्लेसेस इन द सोसायटी इंटरमिंगल विथ देम होल हार्टली. वी शुड मेक इफोर्ट टू इंटरग्रेट विथ ऑल ऑफ देम. देन व्हॉट अकॉर्डिंग टू रुडयार्ड किपलिंग इज द हायेस्ट क्वालिटी दॅट मेक्स अ मॅन ट्रू ह्युमन बिंग. रुडयार्ड किपलिंगच्या मते एखाद्या माणसाला खराखुरा मनुष्य बनवणारा कोणता सर्वश्रेष्ठ गुणविशेष आहे. आन्सर पहा. अकॉर्डिंग टू रुडयार्ड किपलिंग. रुडयार्ड किपलिंग कोण आहे या कवितेचे कवी आहे. ट्रीटिंग ऑल पीपल इक्वली विदाउट एनी डिस्क्रिमिनेशन इज द हायेस्ट क्वालिटी दॅट मेक्स अ मॅन ट्रू ह्युमन बिंग. देन आयडेंटिफाय द फिगर ऑफ स्पीच. आता आपल्याला काही फिगर ऑफ स्पीच दिलेले आहे ते आपल्याला ओळखायचे आहेत. तर फ्रॉम दोज गिवन इन द ब्रॅकेट आणि ब्रॅकेटमध्ये दिले आहे त्याच्यामधूनच आपल्याला लिहायचे आहे. पहिलं आहे इफ यू कॅन कीप युअर हेड वेन ऑल अबाउट यू आर लुझिंग देअर्स. याच्यामध्ये कोणता अलंकार आहे अँथिसिस. इफ यू कॅन मीट विथ ट्रिम्फ अँड डिझास्टर अँड ट्रीट दोज टू इम्पोस्टर जस्ट द सेम. याच्यामध्ये कोणतं आहे पर्सॉनिफिकेशन. त्यानंतर अँड एट डोंट लुक टू गुड नॉर टॉक टू वाईज. याच्यामध्ये काय आहे रिपिटेशन. आणि विथ वॉन्स आउट टूल्स. याच्यामध्ये कोणतं आहे अलिट्रेशन. तर या प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण इफ या कवितेतील इंग्लिश वर्कशॉप बघितलेला आहे. व्हिडिओला नक्की लाईक करा. पुन्हा नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.